कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. हळयाळात धिंगाणा घालपी रवडी शीटर मंजू महाराष्ट्राच्या सांगलीत अटक. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या हळयाळ तालुक्यात पोलिसां मुखार धिंगाण घाल पोलीस कर्मचाऱ्याचेर हल्लो केलो आणि एक PSI निलंबनाक कारण जाल्लो. रवडी शीटर मंजुनाथ उर्फ मंजू हांका पोलिसांन रात्री महाराष्ट्राच्या सांगलीत अटक केली. कित्येक दिसा पयलीं हळयाळ शहरातल्या मौज हॉटेला लागीं जाल्ल्या घटनेत मंजून सोऱ्याच्या नशेत पोलिसां मुखार धिंगाण घातलो. त्या वेळार तेमी हळयाळ पोलीस ठाण्याचे PSI बसवराज हेमगली जीप आडयली आणि पोलीस कर्मचाऱ्याचेर हल्लो केलो आणि शिवीगाळ केली. हो व्हिडिओ सोशल मीडियाचेर व्हायरल जालो. रवडी शीटर उघडपणान दादागिरी करत असताना पोलिसांन तात्काळ कारवाई न केल्ल्यान नागरिकांन पोलीस व्यवस्थेचेर टिका केली. नंतर या प्रकरणाची गांभीर्यान दखल घेऊन SP दीपन MN हेमी कर्तव्यात कसूर केल्याच्या आरोपासकल PSI बसवराज मबनूर हेमका निलंबित केले. तसेच ड्युटीचेर आशिल्ल्या 8 पोलीस कर्मचाऱ्यांनी बदली केली. घटनेनंतर मंजू हळयाळांतल्यान फरार जालो. तेगेल्या शोधात विशेष मोहीम राबयली. पोलिसांच्या विशेष पथकान कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्रात शोध मोहीम राबयली. अखेर तेका सांगलीत रात्रीन अटक केली. आरोपीक हळयाळ हिंगा हाडन फुडली कायदेशीर कारवाई जाती आसा अशें पुलीस सुत्रां कडच्यान म्हायती मेळ्ळा. आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधान सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात TV, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स. तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. कौशल्य प्रशिक्षण शिबिराचो समारोप. कारवार.
बायला खातीर आयोजित केल्ल्या साडी बॉक्स फोल्डिंग आणि साडी गुच्छ तयार करच्या कौशल्य परीक्षण शिबिराचो समारोप गोकर्णात जालो। ह्या वेळार माजी ग्रामपंचायत सदस्य सुजय शेट्टी हेमी बायलांनी वेगवेगळे कौशल्य आत्मसात करून स्वावलंबी जावचे आवाहन केले। अंकुरा संगम सेवा संस्थेचे रवींद्र शेट्टी आणि भारतीय विकास ट्रस्टाचे प्रकल्प अधिकारी राघवेंद्र आचार्य हेमी उपस्थितांक मार्गदर्शन केले। एक आठवडो चालिल्ल्या ह्या शिबिरात 33 बायलांनी सहभाग घेतलो आणि तांकां प्रमाणपत्राचे वितरण केले। या शिबिराचे आयोजन भारतीय विकास ट्रस्ट संगम सेवा संस्था आणि शारदांबा महिला मंडळ हेमगेला संयुक्त विद्यमानान केले। डिवायडराक ऑटोची धडक, चालकाचो जाग्यारच मृत्यू। कारवार शिर्शी तालुक्यात सरकारी आस्पत्रे लागीं डिवायडराक ऑटोची धडक दिल्ल्यान चालकालो जाग्यारच मृत्यू जाल्ली घटना घडली। अपघाताचे थरारक दृश्य सीसीटीव्ही कॅमेरात कैद झाले आसा। या अपघातात शिर्शी तालुक्याच्या गणेश नगर हांचो 28 वर्षाचो ऑटो चालक महेश गावकर हेमगेलो दुर्दैवी मृत्यू जालो। अवैज्ञानिक रस्ते कामामुळे अपघात झाल्याचो आरोप स्थानिक नागरिक आणि ऑटो रिक्षा युनियन सदस्यान केलो। अवैज्ञानिक पद्धतीन बसयल्ल्या डिवायडरामुळे चालकाला मृत्यू झाल्याचो आरोप करत ऑटो चालकान आंदोलन केले। घटनास्थळारच ऑटो चालकान निदर्शन केली। रस्तो आडून आंदोलन करत निषेध व्यक्त केलो। भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार। 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचो संगम। टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही। घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचो खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच। ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता। ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास। प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य, प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा। प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा। तर आधी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा। मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार। एक लहान पुलाच्या संरक्षक भिंतीक KSRTC बसीन दिली धडक। कारवार मुनगोड तालुक्यातल्या मैनळी वाठारात एक लहान पुलाच्या संरक्षक भिंतीक KSRTC बसीन धडक दिली। या घटनेची खबर मिळताच आमदार शिवराम हेबार यांनी संबंधित अधिकाऱ्याबरोबर घटनास्थळाक भेट देऊन पळवणी केली। घटनास्थळावरील परिस्थिती पळवून तेमी नागरिक आणि वाहन चालकाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक खबरदारीची उपाययोजना तात्काळ राबवण्याची सूचना अधिकाऱ्याक दिली। विशेषतः पुला लागीं सुरक्षा फलक आणि इशारो दिवचो सूचना फलक उभारचे, तसेच भविष्यात अशा अपघाताची पुनरावृत्ती जाऊ जायना यासाठी आवश्यक उपाययोजना करचे निर्देश तेमी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याक दिले। या वेळार वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी तसेच स्थानिक नागरिक हजर आशिल्ले। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार।
अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.